नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी सागर हंगे आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. ग्रॅज्युएट झालेल्या महिलांसाठी सुवर्ण संधी आहे, कारण अंगणवाडी मुख्य सेविकेची फॉर्म भरण्याची मुदत सुरू झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्यानं माहिती जाणून घेणार आहोत, ती म्हणजे हा फॉर्म कोण भरू शकतो, परीक्षेचे स्वरूप काय असणार, निवड प्रक्रिया कशी असणार आणि लेखी परीक्षेनंतर मुलाखत द्यावी लागणार का. ती जाहिरात या ठिकाणी आलेली आहे बघा. यामध्ये पद आहेत 102, पदाचं नाव आहे गट क संवर्गातलं मुख्य सेविका. आपल्या जागा बघा, 102 जागा आहेत टोटल. यापैकी एससीला 13, एसटीला 6, एनटीएला अशा विजय एनटी आपण ज्याला म्हणतो 3 जागा, एनटीबीला 2 जागा, एनटीसीला 3, एनटीडीला 1 जागा, एसबीसीला 2 जागा, ओबीसीला 19 जागा, एसईबीसीला 13 जागा आणि ईडब्ल्यूएसला 13, ओपनला 27. टोटल 102 जागा आहेत. फॉर्म फक्त महिला उमेदवारच भरू शकतात हे लक्षात घ्या. पुढचा मुद्दा, अर्जाची मुदत बघा, 14 ऑक्टोबरला फॉर्म सुरू झाले, 3 नोव्हेंबर ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. फॉर्म भरण्याची वेबसाईट कोणती आहे तर icds.government.in. फॉर्म भरण्याची घाई करू नका, इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून व्हिडिओ लवकरच येत आहे, तो व्हिडिओ बघा, फॉर्म कसा भरावा आणि मग फॉर्म भरा, जेणेकरून चुका होणार नाही. ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि ओपन सोडून बाकीच्यांना 900 रुपये एवढी फी आपल्याला भरायची आहे. आपल्या परीक्षेचा दिनांक, परीक्षेसंदर्भातल्या इतर सूचना आपल्याला याच वेबसाईटला नंतर देण्यात येतील. शैक्षणिक अर्हता बघा, या ठिकाणी फक्त सांगितलेलं आहे ग्रॅज्युएट, म्हणजेच कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, अगदी मुक्त विद्यापीठातून असेल तरी चालणार आहे. म्हणजेच काय, तर फक्त पदवी अर्थात ग्रॅज्युएशन फक्त लागणार आहे. वेतन श्रेणी S13 मध्ये 35,400 ते 1,12,400, म्हणजे सुरुवातीलाच तुम्हाला नियर अबाउट 50,000 आसपास पगार हा चालू होतो. म्हणजेच हे खूप चांगलं मान सन्मानासह आणि तितकंच अधिकार संपन्न असं हे पद आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका. तेव्हा नक्कीच तुम्ही फॉर्म भरा. परीक्षा पद्धत समजून घेऊया आता आपण. या ठिकाणी 100 प्रश्नांसाठी ही परीक्षा असणार आहे, एकूण मार्क असणार आहेत 200. मग 100 प्रश्नांचं विभाजन कसं आहे ते लक्षात घ्या. 100 पैकी 10 प्रश्न जे आहेत ते इंग्रजी व्याकरणाचे असतील, 10 प्रश्न मराठी व्याकरणाचे असतील, सामान्य ज्ञानचे 20 प्रश्न असतील, अर्थात ज्याला आपण GKGS म्हणतो. एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, ICDSच्या योजना, त्या योजनेची नेमकी सेवा काय आहे आणि त्या संदर्भातले कायदे, याच्यावरती आपल्याला 20 प्रश्न विचारले जातील. पोषण अभियान यावरती 10 प्रश्न असतील. गणित बुद्धिमापन चाचणी व अंकगणित यावरती 20 प्रश्न, अर्थात ज्याला आपण मॅथ अँड रिझनिंग म्हणतो, त्यावरती 20 प्रश्न आणि कम्प्युटर नॉलेज यावरती 10 प्रश्न. असे टोटल प्रश्नांची संख्या झाली 100. एक प्रश्न आहे 2 मार्काला, म्हणजे 200 मार्कांचा आपला हा पेपर. पेपर सोडवायला आपल्याला मिळणार आहे 1.5 तास आणि उमेदवार जर हँडिकॅप असेल तर 2 तासाचा कालावधी मिळणार आहे. बरे, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न, म्हणजेच एक प्रश्न असणार आणि 4 पर्याय असणार, आपल्याला योग्य पर्याय टिक करायचा आहे हे लक्षात घ्या. आता याच्यामध्ये प्रश्नांची भाषा कोणती आहे, तर इंग्रजी व्याकरण सोडलं तर बाकी सर्व प्रश्न जे आहेत ते तुम्हाला मराठी माध्यमात विचारले जाणार आहेत हे लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हा फॉर्म जो आहे हा फक्त कोण भरू शकतो, तर फक्त महिला उमेदवारच भरू शकतो हे लक्षात घ्या. पुढे, परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीनं घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत हे आपण जाणून घेतलंय. कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे, ठीक आहे. पुढे, आता शासन निर्णय जो आहे हा या तारखेचा निर्णय, त्यानुसार या पदाकरता मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही, म्हणजेच लेखी परीक्षेनंतर मुलाखत होणार नाही. एकच परीक्षा आपली होणारी 100 प्रश्नांची 200 मार्कांसाठी. त्या पेपरमध्ये आपण जर चांगले गुण घेतले, चांगले मार्क्स मिळवले, तर डायरेक्ट आपलं सिलेक्शन होईल, या ठिकाणी इंटरव्ह्यू देण्याची आवश्यकता नाही हे लक्षात घ्या. आता सामान्य निर्णय, सामान्य प्रशासन विभाग, आता या बाबतीत बघा काय सांगितलेलं आहे. गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान 85% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. आता मेरिट किती लागतं किती नाही हे तर नंतरच्या काळामध्ये पेपरचं स्वरूप, किती लोकांनी फॉर्म भरला याच्यावरती अवलंबून आहे, पण त्या गुणवत्ता यादीमध्ये आपला समावेश व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर किमान तुम्ही 45% मार्क धारण करणं गरजेचं आहे. म्हणजे अर्थात जर आपला पेपर आता 200 मार्कांचा आहे तर 200 × 45% म्हणजेच जवळजवळ 90 मार्क तुम्हाला घेणं गरजेचं आहे, तरच तुमचा विचार हा मेरिट लिस्टमध्ये करण्यात येईल असा हा नियम सांगतो, ठीक आहे. चला पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो,
हे काही महत्त्वाचे मुद्दे होते ज्याच्यावरती वारंवार आमच्या संस्थेला फोन आणि मेसेज होते, म्हणून हा व्हिडिओ मी तातडीने घेतला. फॉर्म कसा भरावा यावरती लवकरच व्हिडिओ येतोय आपल्या इग्नाइट अकॅडमीचा, तो व्हिडिओ बघा आणि मग फॉर्म भरा, म्हणजे चूक होणार नाही. तुम्ही जर ह्या मुख्य सेविका अर्थात पर्यवेक्षिकासाठी तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये पोषण आहार, संगणक ज्ञान, एकात्मिक बाल विकास योजना, कायदे हा सगळा अभ्यासक्रम याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. त्याच पद्धतीने बाकी जो मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि जो बाकीचा जो सिलेबस आहे जी के जी याचा तो देखील आहे. ही बॅच तुम्ही इग्नाइट अकॅडमीची ऍप्लिकेशन डाऊनलोड करून जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी 88 89 96 16 या नंबरला संपर्क करू शकतात. आणि अशाच प्रकारे महिला व बालकल्याणबाबत किंवा अंगणवाडी मुख्य सेविका या संदर्भात नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच हे इग्नाइट अकॅडमीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.